हे ज्यांका पेवा घेत असतात त्यांनी पाण्यात उतरायचं नाही, जबाबदार आम्ही राहणार नाही गाववाले. अगोदर सांगते मुंबईवाले सांगतात आमका पेवा घेता, पण हय पेवा घेत नाही त्यांका, लक्षात घेवा. म्हणजे तू तुझ्या भाषेत सांग, तुझ्या मंडळी खायला तुझ्या भाषेत सांग. ज्यांका पेवा घेत नाही त्यांनी पाण्यात उतरा नको बाबा. फोटो काढून जातात आणि ते बुडतात त्याच्यात, असं काय करू नको. आणि परत आमका गाववाल्यांका धरतात तुम्ही, तुमचं लक्ष नाही म्हणून. हे पाठवाल्यांका घे, पाठवाल्यांका घे आणि थंय बुडवणारे आमची माणसं असते. तर हे बघा गणपती विसर्जनासाठी गणपती बाहेर पडले. हे बघा वाजंत्री वाजंत्री, हे बघा गण वाजती मेन याच्याला. आणि रोवण
पाठवाल्यांचे गणपती घेऊन जायचो परत हे पाठ आणून ठेवायचं हे ज्यांका पेवा घेत असतात त्यांनी पाण्यात उतरायचं नाही जबाबदार आम्ही राहणार नाही गाववाले अगोदर सांगते मुंबईवाले सांगतात आमका पेवा घेता पण हे पेवा घेत नाही त्यांका लक्षात घेवा म्हणजे तू तुझ्या भाषेत सांग तुझ्या मंडळी खायला तुझ्या भाषेत सांग ज्यांका पेवा घेत नाही त्यांनी पाण्यात उतरा नको बाबा हा नाही तर ती या फोटो काढून जातात आणि ते बुडतात त्याच्यात असं काय करू नको आणि परत आमका गाववाल्यांका धरतात तुम्ही तुमचं लक्ष नाही म्हणून बाबा एक एक ना सुरुवात करा जाऊन ते खाली मग हे पाठवाल्यांका घे पाठवाल्यांका घे आणि थंय बुडवणारे आमची माणसं असते अरे बाबा गणपती बाप्पा गणपती बाप्पा पाठा झाला प्रमाणे पाठ घ्यावा त्याला तुम्ही पाठवाले हो पाठवाले देवाकडे हे मोदक खाऊ सुरुवात कर पिशवीत घेऊन येलो जरा संजय ताट घे एक फळ घे त्यातला आणि जा फळ घे लाडू घ्या हे लाडू देते रे गावकरवाडी लाडू हे कोणा हे जरा शिखिरापत घ्या पाठवाल्यांका मोकळ करतो कोणा काय वयाचं मागान घ्यावा काय वया असला तर मागान घ्यावा घेऊन जा त्याच्याकडे नाही राहतली ते त्याला पाठवाल्यांका मोकळे गेलेले पाठवाल्यांका मोकळे गेले हो चला बाबू काका बाय बाय चला हे काहीतरी घेऊन आहे सफरचंद एक घेतला हो सफरचंद याक द्यावा घेऊन जा किशातून घेऊन जा चल प्रसाद एकच भात झाला हो या एवढा खिशात चल चल हे थँक्यू चल चल बाय हो घेतला अरे बघा तिकट होतं 2 दिवसात होईल पुण्याचा आहे चला हो चला येता धन्यवाद हा चला चला हे समी हे चल गणपती बाप्पा अरे ही बघा गौरीची भाकरी वाटतात आमची कधी मिळत तेव्हा मिळतात ही गावी मी चुकणार होती गाव भात झाली हो लवकर टाकूया नाही हे लवकर टाकतो मग बघित नाही कोण ना हे बाबा भाकरी वाढूचं काम चालू आहे बघा बघितलं हे बघ माफ झाली नको माफ झाली गो नको खाली गेला खालच्या वाट्यात चला हा आम्ही ते होय बघूया तरी झाला वाटतं असं ते वाटतं जरा येता तर मिळणार होता परत खाऊ मेन काम आहे प्रसादीचं अरे हो काय हो वाजवलाच ना बरोबर माझे पक्के आम्ही काय रे गर्दी कसली अरे यार झुंबड लागली झुंबड
याची पहिली असणार हो बरोबर पावसाच चालला काय गावात मिळाला तर मित्रांनो यावर्षीचा व्हिडिओ कसं वाटलो यो 5 दिवसाचे गणपती गौरी गणपतीचं कारण खालच्या वाड्यात गेलो आम्ही आणि आता इकडचा विसर्जन झाला जरा 5 मिनिटं लेट झाला पण तो व्हिडिओ कसं वाटतो तर नक्की कमेंट करून सांगा आणि भाकरी बिकरी आमका सगळा मिळाला बरोबर टायमिंगमध्ये यो व्हिडिओ दरवेळी वर्षीभरच्या वेगळं त्यामुळे तो आमका कमेंट करून सांगा कसं वाटलं मेहनत जाम अकडसून सगळे धावा केली तर अकडचं गौरीचं व्हिडिओ आम्ही पुरं करून तिकडे खालच्या वाड्यात गेलो आणि तिकडचं गणपती विसर्जन दाखवलं आता भजन हवंय खायलाकडे तर आता भजनात चाललं मिसळ पावा आणि मिसळ पावा यो बघा मिसळ पाव बघितलंय तर कधी आणले दुपारी आणलेले आम्ही खायला आम्ही एक नंबर हे वास म्हणजे आमका लगेच मेनू का असलो की लगेच वास लागता ए महेश काय हा उसळ पावा ना लाईट भेटला बाहेरची किती 500 एक लादी जोर करू जेवणच आम्ही सांगणारच नाही अजिबात जेवणाच करून कोण सांगा म्हणजे बरोबर चला चल मग गेला 5 मिनिटं